टँग टँग. पिझ्झा. पिझ्झा. तर पिझ्झावाले आलेले आहेत. वाव. ताटामध्ये काय काय आहे. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही. आता इकडे बघा तुमची शुभांगी काकू रेडी होऊन पावडर लावून कुठेतरी जाते. तर तिलाच विचारूया आपण ती कुठे जातेस. कुठे जाते तुम्ही तू आता. आज आपल्या घरी आहे ना, मी कुठे जात नाही. हा आपल्या घरी आज पिझ्झा पार्टी आहे. ताई आली आहे ना म्हणून. कुठे जायचं. ताई तर दिसत नाही व्हिडिओ मध्ये. ही काय ताई आली आहे. कुठे आहे. सर्वात आधी तुम्हाला बाबू दाखवतो. तुम्हाला बघायचं ना बाबू कुठे आहे. तर बाबू बघा इकडे आमची पाळण्यात आहे. तुम्ही विचाराल की ताई कुठे आहे. ही बघ ताई इथे बसली. ही बघा. टँग टँग. काय आहे. टिक्का. माझा टिक्का. मग ताई आली आणि ताईने काय फरमाईश केली. पिझ्झा. पिझ्झा. त्यासाठी बघा सर्व नवीन कपडे घालून बसलेले आहे. 1 2 पिझ्झाची वाट बघतोय. 3rd मेंबर 4th मेंबर हाय हॅलो आणि 5th मेंबर. ऑर्डर दिलेली आहे. ऑर्डर दाखवा मला. बघा ऑर्डर प्लेस केलेली आहे. काय थांब मम्मी काय बोलतेस. ताई काय बोलली मम्मी. काय बोलली. पोलपाटवर खायचा. पोलपाट आणू का. पोलपट कशाला. पिझ्झा ठेवायला. हा ना. तर आता इथे काही दुसरं सामान नाही ना. आपलं सामान पहिलं गेलंय ना नवीन घरामध्ये. चालेल आण पोलपट. टेडी नको दाखव. तुझा बेबी दाखव आम्हाला. तुझा टेडी नको. डोरेमॉन नको. तुझा बेबी दाखव आम्हा सर्वांना. तिने डोरेमॉन बनवलं रेसलिंग करते मी ते. हा भाई तुम्ही पिझ्झा खाल्ले असतील ना सर्व प्रकारचे. कोणकोणते खाल्ले माहित नाही. काजल तुला कोणता आवडतो पिझ्झा. पनीर पिझ्झा पनीर पिझ्झा? टॉपिंग्स. असे पनीरचे टॉपिक्स आवडतात. व्हेज आवडतात. आम्ही जो आज पिझ्झा ऑर्डर केलाय ना तो एकदम वेगळाच आहे ना. तर पिझ्झावाले आलेले आहेत. पिझ्झा बरोबर सर्व आपल्या पाकिटं सुद्धा आलेले आहेत. ज्यांच्यासाठी ऑर्डर आहे त्यांच्या समोर आपण पिझ्झा ठेवूया. आणि हा बघा लार्ज साईज पिझ्झा मागवलेला आहे. एक आता स्मॉल मीडियम लार्ज. चला राहू द्या. म्हणजे मोठा. हे घ्या तुमचं गिफ्ट खोलून दाखवा आम्हा सर्वांना. चला कॅमेरामॅन. काजल कॅमेरामॅन पुढे जावा. हा बाबूने आवाज दिलेला आहे. काय आलेला आहे. वाव. किती बघ एवढं. भाई या ना इकडे. भाई जवळ या ना. लांब कुठे बसताय. खाणार तर आहे आपण सर्वांनी. दिल झोपू द्या. ना वा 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 किती मोठे. आणि साईज दाखव. हाताने दाखव. हाताने हे बघा. एक माझी मोठी ऍक्च्युली. ताईची दाखव. 1 2 2 2 वीत मोठा. मस्त वाटतं. गरम गरम आहे बघ एकदम. आणि त्याला मी जरा घाबरवला ताई. ऍक्च्युली डिले झाला होता पण त्याच्या खिशातून जात होते ना. होय. ऍक्च्युली ह्याचा ऑफर कसा असतो की अर्ध्या तासाच्या नंतर आला ना तर काहीतरी डिस्काउंट असतं. तर त्याला विचारलं की डिस्काउंट दे. तो बोलतो सर वो मेरे जेब से जाता है. मी मला जाणे दे. 5 मिनिटं लेट होतं. काढताना बघा. काय बघू. वाव. तुम्ही तर तुम्ही सर्वांना माहितीच असेल पिझ्झा कसा ऑर्डर करायचा. पण ह्याच्यात मी कॅप्सिकम रिप्लेस करून पनीर टाकायला लावला मम्मी. बरोबर. चला सर्वांनी एक एक घ्या. काजल घ्या एक एक घ्या. मी हा बाबूला हलवतो. जा तिकडे जा. चला आम्हाला बाबूला पण हलवायचं काम असतो. हा बाबूने आवाज दिलेला आहे. चला रेडी करा. किती पिझ्झा झाले ताई हे. आपण याची प्राइस सांगूया. हा सांगायला काय. कितीला पडेल ताई हा. 750 रुपीज ना. आणि ॲपच्या ऑफरमधून जर मारला तर मला 100 रुपीज ऑफ. तर 750 रुपयाला पडलेला आहे विथ डिलिव्हरी. चला एक एक घ्या. चला घ्या प्लेटमध्ये. हा हा बाबू आम्ही पिझ्झा खातो. हा ते बोलते एकटे खाता ना तुम्ही. हा हा. जो पिझ्झाचा तुकडा पहिला संपवेल त्याला. आज आमची बाबू बघा मला बोलूच देत नाही. टाईप झाला. 4 संपला. कसं वाटतंय मम्मी खाऊन बघ. मस्त आहे तो. हा बाबू. आज बाबूचा प्रत्यक्ष आवाज ऐकू आलेला आहे. मी घेतो. चला आता बघ. टेस्ट चांगले भाई. आवडला. आवडला. आणि गरम गरमच मस्त लागतो. मी आता बाबूला घेतो. तर बघा पिझ्झा कसा सर्व झालेला बघा आमचं इकडे प्लेटमध्ये. आणि काय काय बघ ना वरती ताई है ना. टॉपिंग्स काय काय सांग. आज आमच्या ताईमुळे तरी आम्हाला बाबा दर्शन झाले पिझ्झाचे. नाहीतर आम्ही एवढे कंजूस आहे ना. पिझ्झा मागवत नाही आम्ही. ताईने मागवलं. ताई पण आहे खाणारी. काजल पण खाणारी आहे. आणि बाईने आणि मी आणि मम्मीने असं लय दिवस खाल्ले नाही. मम्मीला काय थोडंसं देणार बघा. मम्मी पूर्ण नाही खाणार. थोडंसं खाणार आणि सोडून देणार ते बस. हातात आहे घेऊन फक्त आहे. खाल्ला नाही तिने. खाणार नाही ती.
खा बोलते खा. थोडंसं तू खा. तर चला ताई आली आहे म्हणून आज स्पेशल आमच्याकडे ताट सजलेलं आहे, तर तुम्ही सुद्धा सर्वांनी जेवायला आहे आमच्याबरोबर. तर आज ताटामध्ये काय काय आहे? ताईला गुलाबजामुन, ताईला आवडते पनीरची भाजी, इकडे आहे चपाती, वरण आणि भात है ना. वरण नाही, आमटी आहे आमटी वाटाण्याची. भात. आणि तू काजल कोणती आमटी बनवली आहे काजल? वाटाण्याची आमटी. वाटाण्याची आमटी बनवलेली आहे. 2 गुलाबजामुन. 2 गुलाबजामुन. ताईने डोरेमॉन. ताईला बाकी सर्वांना माहित नाही, पण ताईला आमच्या लय डोरेमॉन आवडतो, हा. म्हणून ताईने हौस बाबूसोबत ताईनीच हौस करून घेते स्वतःची. चला काय आवडतं? पनीरची भाजी टेस्ट करून बघ कशी झाली आहे सांग. मम्मीने बनवलेली आहे पनीरची भाजी. मस्त एकदम हॉटेलसारखी. हॉटेलसारखी. आमच्या डोरेमॉनला बरं. आणि डोरेमॉन नाही खात. एक डोरेमॉन आमचा तिकडे झोपलेली आहे. हा. चला आता ताईला जेवू द्या. मम्मी तू कधी जेवणार? आता जेवते. हम्म. मी पण जेवते आता. चला आता जेवा. मस्तपैकी जेवण झालं, झोपून झालं आणि तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आजची तारीख आहे 27 ऑगस्ट. आता वाजलेले आहेत 11:23, म्हणजे 11:30 पकडा, 27 ऑगस्ट. आणि कालचा तो दिवस होता म्हणजे 26 ऑगस्ट. जर तुम्ही काल व्हिडिओ बघितला ना की आम्ही जे फूड डोनेशन केलं होतं किंवा व्हेज बिर्याणी पार्टी केली होती आपण बाहेर, तर ती कालच केली होती. काल मी सकाळी 10 वाजता त्यांच्या दुकानात गेलो. 11:30-12पर्यंत ती बिर्याणी रेडी झाली. 1 वाजता आम्ही तिकडे गेलो आणि घरी यायला 2-3 वाजले, म्हणून तो व्हिडिओ अपलोड व्हायला 4:30 वाजले होते. तो कालचाच दिवस होता. आणि सुरतला पण आम्ही 2-3 दिवस अगोदरच गेलो होतो. आणि तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये जे बघताय की ताई आलेली आहे, ताई ॲक्च्युली 3-4 दिवस अगोदरच आली होती आणि काल तिने रिक्वेस्ट केली की मला पिझ्झा खायचा आहे, म्हणून आम्ही पिझ्झा पार्टी केली. तुम्ही बोलता ना की कमेंटला रिप्लाय येत नाही, तर जर पुढच्या व्हिडिओमध्ये जर आम्ही तुम्हाला पाठच्या व्हिडिओच्या कमेंटबद्दल जर उत्तर देतो आहे, म्हणजे ते इनडायरेक्टली रिप्लायच झालं. आणि तुम्हाला अजून सांगायचं की हां, तुम्ही जे सजेशन केलं होतं आम्हाला की आता बघा मी वरच्या रूममध्ये आहे की ते आता येता गणपतीच्या दिवशी, गणपती जेव्हा येणार आहेत आपले गणपती बाप्पा, तेव्हा पितृपक्ष लागणार आहे. तर तुम्ही जे सजेशन केलं होतं की 1 दिवस तिकडे राहून या, पूजा करून या, तर आम्ही तसंच करणार आहे. 1 दिवस तिकडे जाणार आहे आणि पूजा करणार आहे, 1 दिवस राहणार आणि परत इकडे येणार गणपतीसाठी. म्हणजे कसं आपण तिकडे राहिल्यासारखं झालं आणि आपण गणपतीच्या नंतर जे जाणार होतो ते अगोदर जाणार आहे. म्हणजे बघा आम्ही तुमच्या कमेंट्सला वाचतो आणि कमेंटला फॉलोसुद्धा करतो. कधी कधी आम्ही तुम्हाला रिप्लाय देत नाही, पण आम्ही आता ट्राय करू की तुम्हाला हार्ट तरी देऊ. आणि तो आय गेस तुम्हाला मी सर्व सांगितलं, जेवढे कमेंट्स वाचले होते मी. आता तुम्ही बघाल की आता हे 27 ऑगस्ट 11:25 झालेले आहेत आणि तुम्हाला मी अपडेट देतो की ह्यानंतर आता मम्मी, बाकी सर्व आपले फॅमिली मेंबर्स खाली आहेत. आता मी चाललो आहे परत आपल्या नवीन लोकेशन, म्हणजे आपण जिकडे नवीन रेंटचा फ्लॅट घेतला मी तिकडे चाललो आहे. तर आता लास्ट दिवस आहे आणि काहीतरी लास्ट फॉर्मॅलिटी राहिली ॲग्रीमेंटची, ती आपल्याला करायची आहे. बाकी आपलं तुम्ही रूम बघू शकता, एकदम खाली खाली आहे. आणि जाता जाता अजून एक गोष्ट, जे ते आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आपण ह्या घरी मीटअप करणार आहे आणि त्या घरीसुद्धा मीटअप करणार आहे. तर ह्या घरी जर मीटअप करायचं आहे तर आपण सांगितलं होतं की आपण संडे पकडणार आहे. तर आपले गणपती बाप्पा 31ला येतात, म्हणजे वेनसडेला. तर 1, 2, 3, 4 तारखेला आपल्याला संडे येतो फक्त, आणि नेक्स्ट संडे येतो तो 11 तारखेला, म्हणजे त्या दिवशी तर गणेश विसर्जन होऊन जाणार आहे. तर मला तुम्ही एक सांगा, हा एक समजा की फिक्स करायच्या अगोदरचं मी तुम्हाला इन्व्हिटेशन देतो आहे. जर आपण मीटअप विक्रोली या लोकेशनमध्ये, विक्रोली ईस्ट या लोकेशनमध्ये 4 सप्टेंबर 2022 म्हणजे जे संडे येतो आहे, जर त्या दिवशी जर करणार असेल तर कोण कोण इंटरेस्टेड आहे त्यांनी आम्हाला मेल करा, कमेंट नका करू, मेल करा. आणि मेल करा shubha@gmail.com वर, shubhaker@gmail.com. आणि तुम्ही विचाराल मी परत तुम्हाला मेल करायला का सांगतोय, कारण मला कसं एक म्हणजे किती माणसं येणार आहे ते मला आयडिया येईल आणि त्या हिशोबाने आपण त्यांची सर्वांची म्हणजे तुमच्या सर्वांची सोय करू ना. तर मी परत रिपीट करतो, तर बाहेर आमच्याकडे चादर विकणारे आलेत, तर परत तुम्हाला रिपीट करतो. 4 सप्टेंबर 2022 तो संडे येतो आहे आणि आपल्या गणपती बाप्पाच्या मध्येच येतो आहे 4 तारीख. तर त्या 4 तारखेला कोण कोण येऊ शकतो विक्रोली लोकेशनमध्ये, आणि बाकी जे आपण डोंबिवलीला ठेवणार आहे ते नंतर कधीतरी ठेवणार आहे, याच मंथमध्ये नंतर ठेवणार आहे. तर तुम्ही मला सांगा 4 सप्टेंबर 2022ला कोण कोण येऊ शकतं, आणि तुम्ही सर्वांनी मला मेल करायचं आहे आणि किती माणसं येणार आहे तुमच्यासोबत तेही मला सांगायचं. म्हणजे मला बघायचे नंबर ऑफ पर्सन्स, मला बघायचे की किती येणार आहेत.
असं नाही पाहिजे की 300-400 आले तर ह्या घरी तर पुरणार पण नाही. तर मला म्हणूनच नंबर ऑफ पर्सन्स हवेत आणि तुम्ही मला मेल करा shubhakir@gmail.com वर shubhakir@gmail.com वर. म्हणजे मला माहिती पडेल की आणि हे एक म्हणजे बोलतात ना ऑलमोस्ट इन्व्हिटेशन दिलेलं आहे आणि फिक्स झालं की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार. तर मेल नक्कीच करा.